ठाकरेंच्या आणि शिंदेंच्या सेनेच्या आमदारांचं मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळालंय. वैभव नाईक आणि भरत गोगावले आणि शिरसाटांमधल्या जुगलबंदीनंतर आता पालक शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि सचिन अहिरांचं मनोमिलन झालेलं पाहायला मिळालंय. हिवाळी अधिवेशनात नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये केसरकर आणि अहिर हे गप्पा गोष्टी मारत होते असं सुद्धा आता निदर्शनास आलंय. दृश्य आपण पाहतोय नागपूरमध्ये. महाराष्ट्रामध्ये ही जपणारा माझा मित्र आहे याच्याबद्दल मला अभिमान आहे आणि मला मंत्रीपद नाही मिळालं तरी तू माझ्याबरोबर चांगली भावना व्यक्त केली याच्यासाठी लोक पाहिजेत. सभागृहामध्ये तुम्ही बाहेर किती दुश्मनी दाखवा परंतु मित्रत्वाचं नातं सोडू नका. तेवढी स्पेस असू द्या. जेव्हा केव्हा भेटू प्रेमाने भेटू हा संदेश वैभवनी आता तुमच्या माध्यमातून. पण माझं काय म्हणणं आहे की जर विरोधी पक्षाचे सदस्य म्हणून त्यांच्याबद्दल चांगली भावना आहे पण ते ज्यांच्यावर आहेत त्यांची भावना चांगली नाही असं त्यांचं म्हणणं आहे की काय. आपण सध्या भावनेचा विचार नंतर करू परंतु तुझी माझी मैत्री राहू दे म्हणजे पण ते मंत्रीपर्यंत काय तुमच्याकडे आमचं जाऊन द्या राहू द्या कुठेही राहू द्या त्यांना आता मंत्रीपर्यंत काय त्यांना विचारा ना. मंत्रीपद खरं तर खरं गेल्या वैभवचा निरोप मी एकनाथ शिंदे साहेबांना देईल. लवकरात लवकर मंत्री कर आणि वैभवची मागणी विरोधकाची मागणी ही त्यांनी मान्य केली पाहिजे. त्याला कशाला गुंतवतो तू तो बिचारा दर्शन घेऊन परेशान इकडे तुम्ही कोट घालायचा सोडून दिलाय. मी आता कोट घातलाय तुम्ही कोट घालायला सोडून दिला म्हणजे मंत्रीपदाची तुम्ही आशा सोडली का असं लोकांचं म्हणणं आहे. काय तू का घातलं नाही आम्ही थंडी वाजते म्हणून आणि आमचा कोट असं काय म्हणजे भरत शेठ दर अधिवेशनाला वेगवेगळ्या कलरचा कोट घालून यायचे. आता त्यांनी कोट घालण्याचं सोडून दिलंय त्यामुळे त्यांनी मंत्रीपदाची आशा सोडली काय असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. प्रश्न म्हणजे काय अधिवेशन संपता सांगतो हे दर अधिवेशन तुम्ही सांगताय की अधिवेशन संपता मी वैभवला जो कानावर सांगतो आणि वैभवची जर इच्छा असेल तर त्याला तो कोट माझा चढून देतो. हा म्हणजे कसं आहे जर मी ऐक रे आता जर मी एका ह्याच्यात अरे ऐक ना एका जर ह्याच्या गोष्टीवर मी थांबलोय तर वैभव जर आमच्याकडे आगमन करत असेल तर मी त्यासाठी पण थांबू शकतो अजून. हो ऑफर कोण देत आहे की ज्यांना मिळालं नाही ते ऑफर देत आहे. अरे मग आम्ही आमची काय इच्छा आहे की आता त्यांची आमची विरोधी पक्षात असलो तरी आमची पण इच्छा आहे की दोघांनी ज्या पद्धतीने उठाव केला होता ज्या पद्धतीने ते मंत्री कसा होते त्या पद्धतीने त्यांना मिळालं नाही त्याबद्दल आमचं दुःख आहे. तुमच्या मनात त्यांचा व्हीप आता आम्हाला चालतो म्हणून त्यांनी जर एखादं स्टेटमेंट केलं असेल ना तर ते अधिकृत असतं म्हणून जर बघ तुझी काही इच्छा असेल कोट तुम्ही बाकी मंत्रीपद न हा दिवस तुला विचार करायला आम्ही देतो. मंत्रीपद नाही मिळालं चालेल पण तुम्ही कोट घाला कोट घालून द्या म्हणजे जरा भरत शेठ वाटतात असं कोट घाला मंत्रीपद मिळणार आता काय शक्यता कमी आहे. तुझा जर सल्ला असा चांगला असेल काही चांगले सल्ले आम्ही घेऊ शकतो मित्रांकडनं त्यातला तू एक आमचा मित्र आहे पूर्वाश्रमीचा आणि तुझे विचार चांगले आणि त्यात कोकणातला आहेस तू तर मला आशा आहे तुझी आहेत ना आता काय सांगितलं पण विषय ऐकलं नाही विषयाकडे डायव्हर्शन करता ह्या दोघांनी पहिल्या मंत्रीपद राहिलंय काय त्यांच्या राष्ट्रवादीच्या एंट्रीमध्ये कशामध्ये आता काय आता परत आम्ही बातमी असली की काँग्रेसमध्ये काही लोक येणार आहेत आता काय झालेलं आहे आता नार्वेकरांकडे चाललेली हिअरिंग आहे आणि आता जेव्हा हिअरिंग संपेल त्या टायमाला काही लोक डिस्क्वालिफाय होणार आहे मग कोण होणार आहे याचा कदाचित आमचे वरिष्ठ नेते लोक विचार करत असतील आणि म्हणून आता इनकमिंग सुद्धा जे काही होणार असेल त्यामुळे हे कदाचित विस्तार थांबला असेल आणि वैभव काही जरी झालं आपण एक आहोत लक्षात ठेव आणि तू मंत्री झाला काय मी मंत्री झालो काय बरं झालं काय आपण आनंद साजरा करू चला.